सरकार येईल सिनियरिटी म्हटली तर जरा बरं वाटतं. राजन चव्हाणचे येऊ नये. माणूस येईल राजन ते कोकण साध कोकण लोकांका विरोध येशाल ना 2023 आणि 24 आंबा काजू फळपीक विमा योजना 1 जुलैला हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणं हे क्रमप्राप्त होतं, पण अद्यापही 3 महिने होऊन गेल्यानंतर जुलै ऑगस्ट सप्टेंबर 3 महिने संपत आले तरी अद्यापही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आंबा आणि काजू हवामान आधारित विम्याचे पैसे अद्यापही मिळालेले नाही आहेत। या संदर्भात यापूर्वी वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनाचा इशारा जिल्हा शिवसेनेने दिलेला होता। यामध्ये अधीक्षक विजयकुमार राऊत यांनी गणपती उत्सवामध्ये हे पैसे जमा होतील अशा पद्धतीने आश्वासन दिलेलं होतं। अद्यापही दसरा जवळ आला तरी अद्यापही आंबा आणि काजू फळपीक विमा आधारित पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेले नाही आहेत। एकंदरीत आंब्यामध्ये 31,454 शेतकऱ्यांनी 31,454 शेतकऱ्यांनी आंब्याचा विमा उतरलेला आहे। काजूमध्ये 10,736 शेतकऱ्यांनी विमा उतरलेला आहे। आंब्याचं क्षेत्रफळ 14,667 हेक्टर 14,667 हेक्टर। काजूमध्ये 5,243 हेक्टर क्षेत्र। एकूण क्षेत्र जे आहे 19,910 हेक्टरचा विमा आंबा आणि काजू। आंबा 14,667 हेक्टर, काजू 5,243 हेक्टर, एकूण 19,910 याच्यामध्ये आंब्यामध्ये शेतकऱ्यांचा जो हिस्सा आहे आंब्यामध्ये जो हेक्टरी 7,000 रुपये शेतकऱ्याला द्यावे लागतात, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी 10,67,00,000 10,67,00,000 हे आंब्याचे त्यांनी भरलेले आहेत शेतकऱ्यांनी। याच्यामध्ये राज्याचा 25,67,00,000, केंद्राचा 25,67,00,000 आंब्याचा हे अद्यापही जमा विमा कंपनीकडे झालेले नाही आहेत, रिलायन्स कंपनीकडे। आणि म्हणून रिलायन्स कंपनीची कालच चर्चा केल्यानंतर त्यांच्या पाटील म्हणून आहेत त्यांच्या असलेल्या डायरेक्टरांशी त्यांनी सांगितलं की जोपर्यंत राज्याचे 25,67,00,000 केंद्राचे 25,67,00,000 आपल्याकडे शासन जमा करत नाही राज्य आणि केंद्र, तोपर्यंत आम्ही विमा देऊ शकत नाही आहे। काजूमध्ये शेतकऱ्यांचा हिस्सा 2,62,00,000 आणि राज्याचा 3,67,00,000, केंद्राचा 3,67,00,000 असा एकूण म्हणजे 9,96,00,000 होतो आहे। ते सुद्धा पैसे राज्य आणि केंद्राने अद्यापही विमा कंपनीला जमा केलेले नाही आहेत। आणि त्यामध्ये रिलायन्स कंपनीचा सुद्धा जो कारभार जो आहे विम्याच्या बाबतीत अत्यंत गलतान कारभार आहे। याच्यामध्ये ह्या विमा कंपनीने सुद्धा जे आपल्या जिल्ह्यामध्ये 57 मंडळ जे आहेत कृषी मंडळं, ह्याचं जे काय रेकॉर्ड असेल किंवा किती विमा मिळणार आहे हे त्यांनी जाहीर करण्याची मागणी आम्ही केलेली होती, अद्यापही त्यांनी ती जाहीर केलेली नाही आहे। आणि म्हणून ही रक्कम उद्याच्या 5 ऑक्टोबर 2024च्या आत जर या ठिकाणी विमा कंपनी आणि राज्य शासनाने ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जर जमा केली नाही, शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली नाही तर 7 ऑक्टोबरला आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली कृषी अधीक्षकच्याच कार्यालयात आम्ही ठिय्या मांडून बसणार आहोत की जोपर्यंत मग शेतकऱ्यांचा विमा मिळत नाही तोपर्यंत आम्ही तिथून हलणार नाही आहे।
आणि म्हणून 5 ऑक्टोबरच्या आत या ठिकाणी असलेल्या जिल्हा प्रशासनाने, राज्याच्या प्रशासनाने आज 1 जुलैच्या आत ही रक्कम जमा करणं हे त्यांचं कर्तव्य होतं GR प्रमाणे. अद्यापही जमा केलेली नाही आहे. 5 ऑक्टोबरपर्यंत ही रक्कम जर जमा केली नाही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तर 7 ऑक्टोबरला कृषी अधीक्षकांच्या कार्यालयामध्ये आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहोत. या सरकारला, महायुतीच्या सरकारला शेतकऱ्यांचं कोणतेही देणं घेणं राहिलेलं नाही आहे. आज शेतकरी या ठिकाणी कर्जबाजारी झालेला आहे. शेतकरीच्या शेतमालाला भाव मिळत नाही आहे आणि ह्या ठिकाणी आंबा, काजू हमीभावही काजूला मिळत नाही आहे. आणि या काजूला आज काजू हंगाम नाही आहे. काजू हंगाम संपल्यानंतरही आज 190 रुपयाने काजू बी शेतकऱ्या म्हणजे जी आहे ती आज दर आहे मार्केटमध्ये. शेतकऱ्यांना 105, 110 रुपयाने काजू बी विकावी लागलेली आहे. एकंदरीत शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून महायुतीची जी काय धोरण जी आहे ही शेतकऱ्यांच्या विरोधातली धोरणं आहेत. आणि यामध्ये एकंदरीत विमा कंपनीमध्ये सुद्धा विमा कंपनीची कशा पद्धतीने फायदा होईल हे धोरण विम्याच्या संदर्भात ह्या शासनाचं आणि केंद्राचं आहे. आणि त्यातही करून शेतकऱ्यांनी पैसे भरून आपला हिस्सा भरून सुद्धा आज त्याची मुदत संपून सुद्धा आज या ठिकाणी शेतकऱ्यांना विम्याचे पैसे हवामान आधारित मिळत नाही आहेत. ते 5 ऑक्टोबरच्या आत मिळावे, अन्यथा 7 ऑक्टोबरला ठिय्या आंदोलन कृषी अधीक्षकांच्या कार्यालयात केलं जाईल.